चारही परवान आहेत। हे खूप चांगलं मैदान होतं गर, पाऊस पडले, खूप मोठं पाऊस पडलंय। पाऊस पडल्यामुळं खूप सगळं भिजलेलं आहे, तरी पण प्रयत्न करायचा आहे की माती कोरडी आहे का बघण्यासाठी। पाऊस पडलेला आहे त्यामुळं ट्रॅक्टरनं परत रोटर मारून परत कुस्ती चालू करण्यात येत आहे आणि जे कुस्ती आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायलाच मिळेल, बघू शकता। परत दुरुस्त करण्यात येत आहे, परत पाऊस आलं, खूप मोठं पाऊस झालं, परत एकदा चालू होण्याच्या अंदाजात होतं पण परत पाऊस चालू झालेला आहे। एवढं चांगलं सुंदर पंजाब मधील निघून चालल्यात, त्याचे त्यांच्या गाड्या घेऊन चालल्यात पावसामुळं, भयंकर पाऊस, भयंकर कमिटीचं काय खूप उशिरा केलं मैदान चालू, त्यामुळे हे सगळं घोळ झालाय। लोकांना बस जागा मिळेल तिथं थांबायला, आता आसरा घ्यायला लोक, ते टेंटच्या खाली पण लोक पूर्ण भरलेले आहे, गाडीच्या खाली बसल्यात लोक ट्रॅक्टरच्या खाली पावसापासून बचाव करण्यासाठी। सगळीकडे पाऊस चालू आहे, लोकांची अवस्था लय वाईट आहे, अशा पद्धतीनं माणसं बसलेली आहेत खाली याच्यामध्ये। पावसामुळे मैदान कॅन्सल झालेलं आहे, समोर आहे गुरुद्वारा, आपण आता इथं आलेला आहे राहायला, आता काय वाहनं मिळणार नाहीत, तशी मंडळी राहण्याची काय व्यवस्था गुरुद्वारा आणि लंगर इथं असते त्यामुळे काय अडचणी येत नाही पंजाबमध्ये। आणि दर्शन आपण इथं गुरुद्वारा इथं जेवलो तर आपण आणि थांबणार आहोत, पावसामुळे कॅन्सल झालं, एवढं लांब येऊन सुद्धा काही उपयोग झालेला नाही।